हेलो हेलो मी ऐश्वर्या. हेलो योर आवाज इज अड़किंग. हेलो हेलो रेंज नहीं है, रेंज प्रॉब्लम. हेलो फ्रेंड्स, जर का तुम्ही असं तुटक मुटक इंग्लिश बोलत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या. स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हाला आजचा टॉपिक कळणार असेल फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत इंग्लिशमध्ये टेलिफोनवर कसं बोलायचं. आपल्या रोजची जी वाक्य असतात, आपण कधी कधी म्हणतो की रेंज प्रॉब्लेम आहे, माझी बॅटरी कमी आहे, मी तुला थोडा वेळाने फोन करू का, तू काय म्हटलीस परत सांगतेस का, हा काय नंबर सांगितलास, थांब मी तुला जो नंबर दिला आहे तो तू उतरून घे, किंवा अशी बरीच वाक्य असतात जे आपण रोज बोलतो फोनवर. पण आता हीच वाक्य इंग्लिशमध्ये जेव्हा बोलायची वेळ येते तेव्हा तुम्हाला माहिती आहे केवढे प्रॉब्लेम्स येतात. आपल्याला समजतच नाहीत की कुठला शब्द कुठे वापरायचे आणि नक्की काय वाक्य वापरायचे. त्यामुळे आजचा व्हिडिओ असणार आहे हाऊ टू टॉक इन इंग्लिश ऑन युअर फोन. त्यामुळे सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. फर्स्ट मी इकडे काही सेंटेन्सेस लिहिलेली आहेत जी आपण रोज बोलतो टेलिफोनवर. टेलिफोन इन द सेन्स मला मोबाईलच म्हणायचं आहे. ऑफकोर्स आजकाल कोणी लँडलाईन तर वापरत नाही, सो मोबाईलवर. सो पहिलं इज आपण जेव्हा पहिलं मला सेंटेन्सेस सांगायच्या सुद्धा आधी फ्रेंड सांगू देत की दोन गोष्टी असतात, एकतर मेकिंग अ कॉल आणि टेकिंग अ कॉल. मेकिंग अ कॉल आणि टेकिंग अ कॉल. मेकिंग अ कॉल म्हणजे काय, मी कोणाला तरी फोन करते आहे, तुम्ही कोणाला तरी फोन करताय. आणि टेकिंग अ कॉल म्हणजे कोणाचा तरी फोन आलाय तो मी उचलते आहे, दॅट इज टेकिंग अ कॉल. सो मेकिंग आणि टेकिंग, कळलं तुम्हाला? आता ह्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत सेंटेन्सेसच्या, त्या बघूयात. सो पहिले तर मी कोणाला तरी सपोज फोन करते, आय ॲम मेकिंग अ कॉल. ओके, सो मी काय म्हणणार, फॉर्मल सेंटेन्स आहे हे पहिलं. हाय, दिस इज ऐश्वर्या फ्रॉम साम टीव्ही. म्हणजे इथे मी काय म्हटलंय, हाय दिस इज तुमचं नाव फ्रॉम एक्स वाय झेड कंपनी. हाय दिस इज ऐश्वर्या फ्रॉम साम टीव्ही. आता मी साम टीव्हीमध्ये काम करते म्हणून मी इथे साम टीव्ही म्हटलंय आणि इथे माझं नाव लिहिलंय. पण जर का तुम्ही म्हणाल हाय दिस इज रमेश फ्रॉम BSNL, किंवा असं काही असू शकतं, हाय दिस इज राहुल फ्रॉम टाटा कन्सल्टन्सी. सो तुम्ही जेव्हा फोन करता तेव्हा यू कॅन स्टार्ट विथ हाय दिस इज ऐश्वर्या फ्रॉम साम टीव्ही. हे झालं फॉर्मल. आता इनफॉर्मल मी इथे लिहिलेलं नाही आहे, पण इनफॉर्मली आपण आता तुम्ही जर का मित्रांना फोन करताय तर आपण असं नाही म्हणणार हाय दिस इज ऐश्वर्या फ्रॉम साम टीव्ही, असं नाही म्हणणार ना आपण. आपण काय म्हणणार, हाय इट्स ऐश्वर्या. सो हे इट्स मी ऐश्वर्या. सो इनफॉर्मल असेल तर कीप इट कॅज्युअल, हे इट्स मी ऐश्वर्या, किंवा तुमचं जे काय नाव असेल ते. सो हे झालं इनफॉर्मल वे जेव्हा तुम्ही फोन करताय. नेक्स्ट इज तुम्हाला कोणाबरोबर तरी बोलायचं आहे, तुम्ही फोन लावला आहे, मे बी रिसेप्शनिस्टला लावला आहे, किंवा फोन कोणीतरी वेगळ्याने उचलला आणि तुम्हाला कोणातरी वेगळ्याशी बोलायचं आहे, तुम्ही काय म्हणाल, कुड आय स्पीक विथ सो अँड सो प्लीज. फॉर एक्झाम्पल, कुड आय स्पीक विथ प्रीती प्लीज. Could I speak with Preeti, please? तुम्ही काय म्हणताय, मी प्रीतीबरोबर बोलू शकते का. ह्याचा अर्थ काय होतो की तुम्ही हा फोन जरा तिला देता का. आपण असं नाही म्हणत आहे कुड यू गिव्ह द फोन टू प्रीती प्लीज, असं पण म्हणू शकतो. पण आपण काय म्हणतो, कुड आय स्पीक विथ प्रीती प्लीज. किंवा जर का तुम्ही ऑफिसमध्ये कॉल करत असाल तर मे बी कुड आय स्पीक विथ मिस्टर शर्मा प्लीज. थोडंसं फॉर्मल झालं आहे, कुड आय स्पीक विथ मिस्टर शर्मा प्लीज. कळलं? सो तुम्हाला जर का कोणाबरोबर तरी बोलायचं असेल तुम्ही काय म्हणणार, कुड आय स्पीक विथ मिस्टर शर्मा प्लीज. नेक्स्ट इज याचं अनादर वे ऑफ सेईंग इज कॅन आय टॉक टू डॅश. कॅन आय टॉक टू रोहन. कॅन आय टॉक टू रोहन. हे कॅन बी यूज्ड फॉर्मली ऑल्सो अँड इनफॉर्मली ऑल्सो. तुम्ही हे ऑफिसमध्ये असाल
तरी तुम्ही हे वापरू शकता. तुम्ही इनफॉर्मली तुमचा सपोज एका फ्रेंड बरोबर बोलताय, तुम्ही फॉर एक्झाम्पल नेहा बरोबर बोलताय आणि बोलता बोलता नेहा बरोबर तुमचा फ्रेंड रोहन पण आहे, तुम्ही असं म्हणू शकता कॅन आय टॉक टू रोहन ऑल्सो, कॅन आय टॉक टू रोहन. सो दिस कॅन बी यूज्ड बोथ फॉर्मली अँड इनफॉर्मली. ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही हे वापरू शकता आणि फ्रेंड्स बरोबर सुद्धा तुम्ही हे क्वेश्चन वापरू शकता. सो आपण दोन पाहिली, कुड आय स्पीक विथ मिस्टर शर्मा प्लीज, कॅन आय टॉक टू प्रीती, कॅन आय टॉक टू रोहन. ओके, सो फार सो गुड फ्रेंड्स, इझी आहे. लक्षात ठेवा काय काय सेंटेन्सेस आपण फोनवर बोलतो आणि तुम्हाला येईल इंग्लिश, डोंट वरी. नेक्स्ट इज, आता तुमची जी फ्रेंड आहे ती बिझी आहे, ओके, आणि तुम्हाला निरोप द्यायचा आहे की प्लीज तिला मला परत फोन करायला सांगा, प्लीज तिला मला परत फोन करायला सांगा. इंग्लिशमध्ये कसं बोलणार तुम्ही हे सेंटेन्स? सो इंग्लिशमध्ये तुम्ही काय म्हणाल? प्लीज आस्क हर टू कॉल मी बॅक. प्लीज आस्क हर, प्लीज तिला सांगा, काय करायला सांगा? मला परत फोन करायला. सो प्लीज आस्क हर, तिला सांगा, तिला विचारा मला परत फोन करायला. टू कॉल मी बॅक, प्लीज आस्क हर टू कॉल मी बॅक. ओके, सो ती अव्हेलेबल नाही आहे आत्ता, आत्ता ती तुमच्याबरोबर बोलू शकली नाही, ती मे बी वॉशरूमला गेली, आंघोळीला गेली आहे, खाली गेली आहे काही कामासाठी. सो तुम्ही काय म्हणाल? प्लीज आस्क हर टू कॉल मी बॅक, प्लीज आस्क हर टू कॉल मी बॅक. मी दोन दोनदा ते वाक्य म्हणते, दोन दोनदा ते सेंटेन्स म्हणते, सो दॅट तुम्हाला उच्चार पण कळतील, प्रोनन्सिएशन पण कळेल आणि कधी कधी जर का तुम्हाला एखादा शब्द कळला असेल तर तो सुद्धा कळेल. त्यामुळे मी दोन तीनदा तेच तेच सेंटेन्स म्हणते फॉर युअर बेटर अंडरस्टँडिंग. ओके, नेक्स्ट सेंटेन्स इज, आता बघा हे आत्तापर्यंत आपण काय बघितलं की तुम्ही फोन करताय कोणातरी. आता जर कोणीतरी तुम्हाला फोन केला आहे आणि तुम्हाला माहिती नाही आहे कोणी फोन केला आहे, तुम्ही काय म्हणाल? मे आय आस्क हुज कॉलिंग? म्हणजे मराठीमध्ये काय झालं, मला कळेल का कोण फोन करताय, कोण बोलतंय? आपण असं मराठीत म्हणतो ना, कोण बोलताय. इंग्लिशमध्ये तुम्ही काय म्हणाल? मे आय आस्क हुज कॉलिंग, मे आय आस्क हुज कॉलिंग. मे आय आस्क म्हणजे मी विचारू शकते का कोण बोलताय, हुज कॉलिंग. आपण नुसतं असं नाही म्हणत हुज कॉलिंग, थोडंसं इन्फॉर्मल होईल ते हुज कॉलिंग, पण जर का तुम्हाला फॉर्मली म्हणायचं असेल एन्टायर सेंटेन्स, यू विल से मे आय आस्क हुज कॉलिंग. नेक्स्ट इज, तुम्हाला म्हणायचं आहे की जरा थांबा हां, ओके, मे बी तुम्हाला फोन ट्रान्सफर करायचा आहे फॉर्मली, किंवा तुम्हाला तुमच्या फ्रेंडला सांगायचं आहे की जरा दोन मिनटं थांब. ओके, मे बी तुम्ही दरवाजा उघडताय, बेल वाजली आहे तुमच्या घराची, काही कारण असू दे, पण तुम्हाला म्हणायचं आहे की जरा थांब. इंग्लिशमध्ये तुम्ही काय म्हणाल? होल्ड ऑन अ सेकंड, म्हणजे मिनिट मधला सेकंड. ओके, आर्स मिनिट्स सेकंड, त्याच्यामधला सेकंड, फर्स्ट सेकंड थर्ड मधला सेकंड नाही. सो होल्ड ऑन अ सेकंड, होल्ड ऑन अ सेकंड म्हणजे जरा थांबतोस का, जरा थांबतेस का, होल्ड ऑन अ सेकंड. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता जस्ट अ मोमेंट, जस्ट अ मोमेंट. ओके, किंवा होल्ड ऑन अ सेकंड, होल्ड ऑन अ सेकंड म्हणजे फोन कट करू नकोस, दोन मिनिटं थांब, जरा वेळ थांब, होल्ड ऑन अ सेकंड. आता नेक्स्ट इज, बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही मे बी नाव लिहून घेताय, ॲड्रेस लिहून घेताय किंवा काहीतरी लिहून घेताय आणि बऱ्याच वेळेस असं होतं की तुम्हाला कळतच नाही समोरचा व्यक्तीने काय सांगितलं आहे. सो आपण क्रॉस चेक करतो की थांब मी परत तुला वाचून दाखवते मी काय लिहिलं आहे, किंवा आपण असं म्हणतो बऱ्याच वेळेस की तू मला ह्याचं स्पेलिंग सांगशील का, म्हणजे नक्की ह्याचं काय आहे, तू दिल्ली म्हणतोयस का मुंबई म्हणतोयस, गोवा म्हणतोयस का काय म्हणतोय. किंवा असं होतं की तू म्हणतोयस तुझा फ्लॅट नंबर काय आहे, P2 म्हणतोयस का D म्हणतोयस का B म्हणतोयस, म्हणजे प म्हणतोयस का ब म्हणतोयस का ड म्हणतोयस, तेच कळत नाही. आता हे मराठीत तर विचारणं खूप सोपं झालं, पण इंग्लिशमध्ये जेव्हा हे विचारायची वेळ येते तेव्हा आपण विचारतच नाही आणि तो प्रश्न सोडून देतो. आपल्याला जरी कळलं नसेल आपण विचारतच नाही की अरे तू काय म्हणतोयस मला कळत नाही आहे. त्याच्यासाठी फ्रेंड्स हे सेंटेन्स वापरा. Could you spell that for me? Could you spell that for me? Spell that म्हणजे मला याचं तू स्पेलिंग सांग. Could you spell that for me? Spell
कोणातरी ऐकून नसेल आलं माझं नाव ऐश्वर्या आहे तर मी सांगणार येस ए आय एस एच डब्ल्यू ए आर वाय ए ऐश्वर्या. सो कुड यू स्पेल दॅट फॉर मी, कारण तुम्हाला ऐकू नाही आलं आहे नक्की काय माझं स्पेलिंग आहे, नक्की माझं काय नाव आहे. सो यू कॅन से कुड यू प्लीज स्पेल दॅट फॉर मी, मग समोरचा व्यक्ती तुम्हाला पूर्ण स्पेलिंग सांगेल आणि मग तुम्ही न चुकता ॲड्रेस किंवा नाव लिहून घेऊ शकता. कुड यू स्पेल दॅट फॉर मी. नेक्स्ट इज, असंही बऱ्याचदा होतं की तुम्हाला कोणाचा तरी फोन नंबर हवा आहे. सो तुम्ही फोन नंबर लिहून घेतला, जे काय 9923 जे काय पूर्ण आपला मोबाईल नंबर असतो तुम्ही लिहून घेतलात आणि तुम्हाला कन्फर्म करायचं आहे की जो 10 नंबर्सचा जो नंबर तुम्ही लिहून घेतला आहे तो बरोबर आहे की नाही. एखादा जर का नंबर इकडे तिकडे झाला आहे तर तो नंबर चुकीचा असेल. सो तुम्हाला कन्फर्म करायचं आहे की तुम्ही तोच नंबर लिहून घेतला आहे का नाही. आपण मराठीमध्ये काय म्हणतो मग की थांब मी तुला एकदा परत एकदा वाचून दाखवते, थांब मी तुला परत एकदा वाचून दाखवते. आता हे वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये कसं म्हणाल तर लेट मी रीड दॅट बॅक टू यू, लेट मी रीड दॅट बॅक टू यू, म्हणजे मी तुला हे परत वाचून दाखवते, मी हे परत तुला वाचून दाखवते. लेट मी रीड दॅट, रीड म्हणजे वाचणे, बॅक टू यू म्हणजे मी तुला परत, बॅक टू यू परत मी तुला हे वाचून दाखवते. लेट मी रीड दॅट बॅक टू यू. सो दोन बघितले आपण, कुड यू स्पेल दॅट फॉर मी, माझ्यासाठी तू हे वाचून दाखवतोस का, आणि मी तुला हे परत वाचून दाखवते, लेट मी रीड दॅट बॅक टू यू. आता तुम्हाला माहितीच आहे एकतर वोडाफोन आयडिया मर्ज होत आहे, कधी कधी सिग्नल प्रॉब्लेम्स येतात, आजकाल जिओला पण खूप सारे रेंज प्रॉब्लेम्स मला तरी फेस करावं लागत आहेत माझ्या घरामध्ये. सो बऱ्याचदा कनेक्शन नसतं, आपण काय म्हणतो अरे आवाज नाही येत आहे, आवाज नाही येत आहे, बहुतेक रेंज प्रॉब्लेम आहे, तुटतं आहे आवाज, तुटक तुटक येतो आहे, काहीच कळत नाही आहे तू काय बोलतो आहेस. इंग्लिशमध्ये आपण ह्याला काय म्हणू शकतो, आय एम सॉरी आय कांट हिअर यू. बघा, आय एम सॉरी I can't hear you. I'm sorry. म्हणजे आपण असं मराठीत तर आपण नाही म्हणत की अरे मला माफ कर मला ऐकू नाही येते, पण इंग्लिशमध्ये इट इज अ वे ऑफ सेईंग आय एम सॉरी आय कांट हिअर यू. असं जर का समोरच्या व्यक्तीला ऐकू गेलं की आपण असं म्हणतोय आय एम सॉरी आय कांट हिअर यू, तर मग ती व्यक्तीला कळतं की म्हणजे ही म्हणते परत बोल, तू आत्ता काय वाक्य बोललीस ते परत बोल, ते समोरच्या व्यक्तीला कळून जाईल. सो जर का तुम्हाला नसेल ऐकू येत तर यू कॅन से आय एम सॉरी आय कांट हिअर यू. आय कांट, कांट म्हणजे कॅन नॉट, कॅन नॉट चं शॉर्ट फॉर्म कॉन्ट्रॅक्शन होतं कांट. सो तुम्ही असंही म्हणू शकता आय एम सॉरी आय कॅन नॉट हिअर यू, पण शॉर्टमध्ये म्हणायचं असेल तर आय एम सॉरी आय कांट हिअर यू. ओके, आय एम सॉरी आय कांट हिअर यू. तर काय तुम्हाला आता असं म्हणायचं आहे की तुझा आवाज तुटतोय, मला नाही ऐकू येते, तुझा आवाज तुटतोय, तर तुम्ही काय म्हणाल, तुम्ही म्हणू शकता I'm sorry your voice is breaking. I'm sorry your voice is breaking. I'm sorry your voice is breaking. So tumhi he don sentences bolu shakta I'm sorry I can't hear you kiwa I'm sorry your voice is breaking. Okay? आणि आता ऑलमोस्ट ऑल द टाइम्स माझ्याबरोबर ही गोष्ट होत असते की माझ्या फोनची बॅटरीच चार्ज नसते. सो फोनची बॅटरी एक्स्ट्रीमली लो असते आणि तेव्हाच कोणीतरी मला फोन करत असतं आणि मला ती बॅटरी थोडीशी तरी 5-10% सेव्ह करायची असते घरी जाईपर्यंत. सो मला कोणाचे फोन नसतात घ्यायचे, कारण का इमर्जन्सीला जर का कोणाला तरी फोन करायला लागला तर मग प्रॉब्लेम येऊ शकतो. सो मला ती बॅटरी सेव्ह करायची असते आणि बऱ्याचदा फोन येतात. सो आपण काय म्हणतो अरे थांब माझी बॅटरी खूप लो आहे, काही इम्पॉर्टंट नसेल तर मला पटकन व्हॉट्सअप कर किंवा SMS कर, मी आता फोन ठेवते. ओके, आपण असं बऱ्याच वेळेस म्हणतो. आता हे इंग्लिशमध्ये बोलायची वेळ आली तर तुम्ही कसं म्हणाल, माय बॅटरी इज अबाउट टू ड्रेन, माय बॅटरी इज अबाउट टू ड्रेन, कुड यू टेक्स्ट मी इफ इट्स नॉट दॅट इम्पॉर्टंट. परत बघा, माय बॅटरी इज अबाउट टू ड्रेन, कुड यू प्लीज टेक्स्ट मी इफ इट्स नॉट दॅट इम्पॉर्टंट. म्हणजे माझी बॅटरी आता खूप कमी झाली आहे, जर तेवढं महत्त्वाचं बोलायचं नसेल तर मला प्लीज तू टेक्स्ट करू शकतोस का किंवा SMS करू शकतोस का. सो
माय बॅटरी इज अबाउट टू ड्रेन. ड्रेन म्हणजे अगदी संपत आली, आता ती अगदीच शून्यावर येणार आहे. माय बॅटरी इज अबाउट टू ड्रेन. कुड यू प्लीज टेक्स्ट मी. तू मला प्लीज मेसेज करू शकतोस का, मला तू SMS पाठवू शकतोस का, जर तेवढं महत्त्वाचं बोलायचं नसेल तर. इफ इट्स नॉट दॅट इम्पॉर्टंट. इम्पॉर्टंट महत्त्वाचं, इम्पॉर्टंट. ओके, सो माय बॅटरी इज अबाउट टू ड्रेन, किंवा तू माय बॅटरी इज अबाउट टू डाय असं पण आपण बऱ्याच वेळेस म्हणतो. सो माय बॅटरी इज अबाउट टू ड्रेन, कुड यू प्लीज टेक्स्ट मी इफ इट्स नॉट दॅट इम्पॉर्टंट. फ्रेंड्स, आपण आत्ता एवढे सगळे सेंटेन्सेस बघितले आणि आय नो इझी सेंटेन्सेस आहेत, पण इट इज जस्ट दॅट कधी कधी आपल्याला माहिती नसतं की कुठला सेंटेन्स कधी वापरायचं. सो मी एक प्रयत्न केलेला आहे, अगदी सोप्या भाषेत तुम्हाला ही सेंटेन्सेस सांगितली आहेत. फ्रेंड्स, ही आत्ता जी आपण सेंटेन्सेस बघितली हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, पण हे सोडून जर तुम्ही आणखीन काही वेगळी सेंटेन्सेस वापरत असाल इन इंग्लिश फोनवर बोलताना, तर मला ती सेंटेन्सेससुद्धा नक्की कमेंट करून सांगा की मॅडम आम्ही हे पण सेंटेन्स इंग्लिशमध्ये वापरतो, आम्ही हे पण वापरतो. सो मला कळेल की तुम्ही अजून कुठली कुठली सेंटेन्सेस वापरता व्हाईल स्पीकिंग ऑन युअर मोबाईल. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला कळत असेल आणि आवडत असेल इंग्लिश शिकायला माझ्याबरोबर म्हणजे ऐश्वर्याबरोबर, तर आपल्या स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि फ्रेंड्स, माझे तुम्हाला फोटोज बघायचे असतील, मी रोज काय करते बघायचं असेल, तर मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला अजिबात विसरू नका. तिकडे खूप ऍक्टिव्ह असते. इंस्टाग्रामचं अकाउंट मी इकडे दिलेलंच आहे, त्यामुळे नक्की तिकडेही फॉलो करा. आणि मी भेटेन माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण असंच मराठीमधून इंग्लिश शिकतच असतो, त्यामुळे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप प्रॅक्टिसिंग इंग्लिश अँड टेक केअर.